हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल स्पार्कलिंग स्टार्स। आज आपण मुगाच्या डाळीचा शिरा बघणार आहोत। खूप दाणेदार होतो आणि झटपट बनतो। नक्की ट्राय करून बघा। आपण झटपट मुगाच्या डाळीचा शिरा बनवणार आहोत। त्याच्यासाठी मी 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, पण ही आपण धुवून किंवा भिजवून घेणार नाही आहोत। एक ओला नॅपकिन घेतलाय मी आणि त्याच्यात ही डाळ घालतीये आणि पुसून घ्यायची स्वच्छ, म्हणजे पावडर वगैरे काय असेल तर ती निघून जाईल आणि आपला शिरा झटपट बनेल। पुसून ही व्यवस्थित ताटात पसरून ठेवायची 1-5 मिनिटं। मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि मध्यम हीट वरती आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची, छान गुलाबी रंगाची होईपर्यंत, खमंग असा वास येण्यापर्यंत। एकसारखं हलवत आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आणि गॅसची आच मंद ठेवायची। तुम्ही बघू शकता डाळीला छान गुलाबी रंग आलाय। आता आपण गॅस बंद करूयात आणि 2 ते 3 मिनिटं अशीच हलवत राहायची, म्हणजे डाळ करपणार नाहीये। आणि थंड करून घ्यायची ही डाळ, आणि थंड झाल्यानंतर ही आपण मिक्सर मधनं बारीक करून घेऊ। डाळ थंड झालीये, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढली। आता ही आपण बारीक रवा असतो त्या कन्सिस्टन्सीची आपण बारीक वाटून घेणार आहोत। हातावर घेतली तर खरखर लागेल इतपत आपल्याला ह्याचं रवा टेक्स्चर हवं। हे पीठ तुम्ही स्टोअर करून 1 महिनाभरापर्यंत हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि हवं तेव्हा याचा शिरा बनवू शकता। आता आपण याच्यापासून शिरा कसा बनवायचा ते बघणार आहोत। मी एक कढई घेतलीये, त्याच्यामध्ये मी 2 चमचे साजूक तूप टाकतेय। मुगाच्या डाळीच्या शिऱ्याला बरोबरीने तूप घालायची पद्धत आहे, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी अधिक करू शकता। याच्यात मी बारीक करून घेतलेले काजू आणि बदाम घालतेय, कट करून घेतलेत मी। तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट वापरू शकता। हे छान मंद आचेवरती आपल्याला परतून घ्यायचे 1-2 मिनिटं। ड्रायफ्रूट छान परतून झालेत, आता आपण हे काढून घेऊयात। बदाम आणि काजूचे तुकडे परतून झाल्यानंतर याच कढईमध्ये मी 1 चमचा रवा टाकतेय। रवा याच्यासाठी टाकायचा की आपल्या शिऱ्याला छान दाणेदार टेक्स्चर येईल। रवा पण छान परतून घ्यायचा आहे। रवा परतून झाल्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा बाउल पीठ घालणार आहे मुगाच्या डाळीचं, जे आपण रवा मुगाच्या डाळीचा करून घेतला तो। आणि आणखीन आता 2 ते 3 चमचे तूप घालायचे आणि मुगाच्या डाळीचा रवा छान भाजून घ्यायचा आहे। मी पाव बाउल तूप वापरले अर्धी वाटी मुगाच्या डाळीच्या रव्यासाठी, आणि मी ते थोडं थोडं असं घालत गेली आहे, एकदम सगळं न घालता। रवा छान भाजलाय आपला। आता याच्यामध्ये जितका रवा घेतला होता तितकंच मी पाणी घालतीये आणि छान मिक्स करून घ्यायचे, म्हणजे रवा फुलतो। पाणी पूर्ण ऍब्सॉर्ब झाल्यानंतर याच्यामध्ये मी रव्याच्या दुप्पट म्हणजे 1 बाउल दूध घालतेय, ते पण छान मिक्स करून घ्यायचे, गुठळ्या राहता कामा नये। दूध आणि रवा छान मिक्स करून झाल्यानंतर आपण याच्यावरती झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटं याला वाफवून घेणार आहोत। दूध घातल्यामुळे याचा रंग जरी फिकट वाटत असेल तरी नंतर तो छान डार्क होतो।
झाकण ठेवून एक 5 मिनिटं वाफ काढूयात आपण. 5 मिनिटं झाली आहेत. छान एकदा मिक्स करून घेऊयात आपण हे रवा. आणि आता याच्यामध्ये साखर घालायची. मी जितका रवा घेतलाय तितकीच साखर घालतीये. साखर छान मेल्ट होईपर्यंत मिक्स करून घ्यायची. या पद्धतीने मुगाच्या डाळीचा शिरा केल्यामुळे वेळही वाचतो आणि झटपट बनवता येतो. सणासुदीला किंवा कोणी पाहुणे आले तर, किंवा कधी उपवास असेल तर उपवास सोडण्यासाठी जेव्हा आपण गोड करतो त्यावेळेला तुम्ही हे असं झटपट शिरा करून खाऊ शकता. साखर पूर्णपणे मेल्ट झाली आहे याच्यामध्ये. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूयात आणि परत एकदा 4 ते 5 मिनिटं वाफ काढून घेऊयात. चार ते 5 मिनिटं झाली आहेत. छान वाफ काढली आहे. बाजूने तूप सुटायला लागलेलं आहे. हे पुन्हा एकदा आपण छान मिश्रण मिक्स करून घेऊया. आणि याच्यामध्ये मी 1 चमचाभर दुधामध्ये केशरच्या 7 ते 8 काड्या भिजवून ठेवल्या त्या अर्ध्या तासापूर्वी, त्या घालतीये. म्हणजे छान रंग पण येईल आणि चव पण येईल आणि सुगंध पण येईल. आपण याच्यामध्ये तळून घेतलेले काजूचे आणि बदामाचे काप घालूया आणि छान मिक्स करून घ्यायचे. हे थोडंसं मिक्स झालं की याच्यामध्ये मी वेलची पावडर घालतीये, अर्धा चमचा. वेलची पावडर पण छान मिक्स करून घ्यायची. आणि वरतून आता मी 1 ते 2 चमचे तूप घालतीये. परत खूप छान चकाकी येते आपल्या शिऱ्याला आणि टेस्ट पण खूप छान येते. 2 चमचे तूप घालायचे, छान मिक्स करून घ्यायचे आणि 1 ते 2 मिनिटं झाकण ठेवून वाफ काढायची पुन्हा एकदा. दोन मिनिटं झाली आहेत. छान मिक्स करून घेऊयात एकदा आणि आपला शिरा तयार आहे. हा आता जरी थोडासा पातळ वाटत असेल तरी थोडासा थंड झाला की तो छान घट्ट होतो. या रक्षाबंधनला तुम्ही हा शिरा नक्की ट्राय करून बघा. तुमच्या घरच्यांना आणि तुमच्या भावाला खूप आवडेल. खूप झटपट बनतो आणि तितकाच दाणेदार आणि टेस्टी होतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बी सेफ, कीप स्पार्कलिंग.